हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर एक मुलगा रुसला इकडं शंभूवरती बघ. का रुसलाय सांग. का रुसलाय शंभू तू? तुला बाहेर जायचं आणि आता वाजले 2:30 वाजले दुपारचे. आमच्या इथं आहे ना खूप जास्त ऊन नसतं, कारण माझा जो घर आहे एरिया आहे तो प्लॉटिंग मध्ये बांधलेला आहे, सगळी बाजूला शेती. तर हे पोरग नाटक करते. आणि तुम्हाला एक गोष्ट आज दाखवायची आहे, म्हणजे ह्या व्हिडिओतून बऱ्याच काही तुमचे क्वेश्चन आहे त्यांचे आन्सर पण मिळणार आहेत. बरंच काही तुम्हाला दिसणार, जे छोटे छोटे पॉईंट तुम्हाला दाखवायचे राहिलेत ते सगळे दिसणार आहेत. तर इकडे बघा, घरात खूप सारा पसारा दिसतोय, एक्स्ट्राचा पसारा. तर आज आमच्या घरात आहे ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे. म्हणजे जर तुम्ही माझं होम टूर बघितलं असेल तर तुम्हाला समजलं असेल की माझं घर कसं आहे वगैरे. तर एक स्टोर रूम होती, म्हणजे एक शॉप काढलेला आम्ही म्हणजे बांधकामाच्या वेळेला, की त्यावेळेला असं होतं ठरलेलं की काहीतरी म्हणजे पुढे जाऊन जेव्हा इथं डेव्हलप होईल एरिया त्यावेळेला कुठलं तरी शॉप टाकूयात, किंवा मग माझं पार्लरचं चाललेलं की तिथं पार्लर ओपन करायचं. पण आता खूप प्रॉब्लेम व्हायला लागला त्या शटरमुळे. तर मग आम्ही आता ते शटर काढले आणि ना तिथं भिंत बांधायचं काम चालू आहे. मी तुम्हाला दाखवतेच. तर हे जे हॉलमधून इथून एक एंट्री होती, तर ती इकडं स्टोर रूम केलेली, सगळा पसारा ठेवलेला. तर तिथं बघा आता इकडं भिंत बांधायचं चाललंय. आता शंभू इकडे काय बनवत आहेत? बरं इथं बघत बस ना तू, इथं बघत बस. इथं काय बनवतायत सांग. नाही तर इथं असं बरंच काही, म्हणजे माझं शिलाईची मशीन आणि ही पार्लरची चेअर बघा इकडे ठेवली मी, पेडिक्युअरचा टप वगैरे असं बरंच काही. म्हणजे माझं अर्बन कंपनीचं साहित्य पण बरंचसं त्या रूम मध्ये होतं. पण झालं काय, आमची इथं बाजूला सगळं ओपन असल्यामुळे ना, बाजूला इथं आमचं इकडं सगळं बाजूला ओपन शेती वगैरे असल्यामुळे ना, ते शटरच्या इथं वरती फट असेल तर त्या फटीतनं तिथं उंदीर शिरायचं त्या रूम मध्ये. तर मग भीती वाटायची. उंदीर कसं माझे बरेचसे प्रोडक्ट कुरतडायला लागलेले आहे, फेशियलची किट वगैरे. मग म्हणून आम्ही मग फायनली ते म्हटलं शटर काढूनच टाकायचं आणि तिथे एक भिंत करायची. आता बघूयात कसं काय लुक येते. तर शंभू चाललंय, म्हणजे थोडक्यात शंभूचं चाललंय की मला तिथं बेडरूम करायची. तर शंभूची बेडरूम किंवा काहीतरी त्याचं होईलच, रूम किंवा बेडरूम असं काहीतरी होईल. तर मग ते तुम्हाला मी दाखवायलाच की कम्प्लीट झाल्यानंतर बाहेरनं कसं वाटतंय आणि आतनं लुक कसं वाटतंय ते सगळं. तर आणि अजून एक आहे की मी माझ्या गावाचा व्हिडिओ टाकलेला, जो शेतात वगैरे सासरे वगैरे होते त्यात बोलताना. तर खूप सगळ्यांची कमेंट येतात की म्हणजे कदाचित ते नवीन सबस्क्रायबर असेल की त्यांना माहीत नाही की मी कुठली आहे आणि सासर माहेर कोणतं आहे ते. तर त्यांच्या कमेंट होतात की हे कुठलं आहे, गाव कोणतं आहे वगैरे असं बरंच काही. आणि महाबळेश्वरमध्ये कुठं राहता वगैरे. तर ते माझं सासर आहे महाबळेश्वर, तो व्हिडिओ होता महाबळेश्वरचा. आणि महाबळेश्वरमध्ये भिलारमध्ये कासवण म्हणून एक गाव आहे, तर तिकडे चोरमलेवाडी आजची वाडी आहे आमची. सगळी तिथं भाऊकीचीच 21-25 घर आहेत, त्या घरांची मिळूनच चोरमलेवाडी होतीये. तर तिथलं आहे माझं सासर. तर महाबळेश्वर पाचगणीच्या मध्ये भिलार म्हणून गाव आहे, जे पुस्तकांचं गाव तुम्हाला माहीतच असेल. तर तिथे कासवण आणि चोरमलेवाडी असं आहे. कासवण हे आमचं प्रॉपर गाव झालं आणि चोरमलेवाडी ती वाडी आहे जिथे आमचं घर आहे. आणि माझं माहेर म्हटलं तर मी आता राहते मांजरीला. माहेर इथून एक 5-6 किलोमीटरच्याच अंतरावर आहे, जे 17.5 नळी असं एरियाचं नाव आहे त्यांच्या. तर म्हणजे एक जवळच आहे माहेर, म्हणजे पुण्यातलंच आहे थोडक्यात. माझं माहेर पुण्याचं, सासर महाबळेश्वर. आम्ही राहिला पुण्यातच आहे, थोडंसं जवळ आहे माहेरापासून अंतर. तर ती एक गोष्ट झाली. आणि शंभू काय होतंय तुझं? शंभूची घाई चालली नुसती, बाहेर जायचं बाहेर जायचं. तर खरं तर ते जे काम चालू आहे ना त्याच्यामुळे घरात एवढं हे झालंय ना, मी आज फरशीला हे पण नाही केलं, कारण एवढा धूळ वगैरे होती, पूर्ण सिमेंट सगळ्या घरात. तर खूप धुराळा झालाय जाम. तर अजून एक कमेंट होती की मी जेव्हा माझं ब्लाउजांचं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं तर तेव्हा कमेंट होता की आरी वर्क. आणि मी आरी वर्कचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे माझ्या प्रोफाईलवर. आरी वर्क कसं केलेलं माझ्या ब्लाउजला वगैरे तसं डिटेलमध्ये व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, तिकडे व्हिडिओचं सेक्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला रिसेंटली जे मी व्हिडिओ अपलोड केलेले ते सगळे दिसतील. तर त्यातला मी आरी वर्कचा व्हिडिओ आहे जो मी ब्लाउजला केलेला. तर मला तरी पण मी तुम्हाला दाखवते की मी आरी वर्क कसं केलंय वगैरे, कोणत्या ब्लाउजला केलंय ते सगळं. तर ही माझी भाऊजींच्या लग्नातली साडी आहे, जी पैठणी साडी आहे, ब्ल्यू कलरची साडी आणि रेड कलरची बॉर्डर असं. तर ह्या साडीवरचा हा रेड कलरचा ब्लाउज आहे. तर मी ह्याला केलं आहे आरी वर्क.
तर तुम्हाला व्यवस्थित दाखवते जवळून. तर ही अशी वाली स्लीव्ज केली आहे. तर हे सगळ्या मण्यांच्या लाईन आहेत ना ॲक्च्युली भेटतात. तर मी ह्या लाईन आहे ना पहिलं सगळं हे चिटकवून घेतलेलं आणि मग हे असं असं स्टिच केलं. तर तुम्हाला जवळून दिसतच असेल की ह्याचे थोडेसे दोरे पण दिसतात इथं मध्ये तुनल्यामुळे. आणि ही जी कांड्यांची लाईन आणि मध्ये मध्ये मणी आहेत ते मात्र मी हातानेच लावलेले आहेत. हे असे पॅच भेटलेले आणि हे कांड्यांचं असं मध्ये काहीतरी डिझाईन केलेलं. आणि जी खाली मी लटकनची लेस लावली आहे तर ती ही तर रेडीमेडच भेटते तिथं सगळ्यांना माहिती आहेत. आणि हे मध्ये थोडंसं भरगतचं वाटावं म्हणून ह्यासाठी हे पॅच केलेले. म्हणजे खूप इझी आहे. ह्याच्यासाठी काही वेगळं म्हणजे शिकण्यासारखं मला तरी काही वाटलं नाही वेगळे क्लास वगैरे करायचं. तर हे पण बघा इथं मी हे सगळं आधी शिवून घेतलेलं आणि ही जी मधली लाईन आहे ती पण शिवलेलीच आहे. सगळं ऑल शिवून मग इथे असे टाचे मारलेत चिटकवून हे असे मध्ये मध्ये हे केलं, त्याला लॉक केलंय की जेणेकरून ते निघणार नाही असं. तर मग आतल्या साईडला पण थोडंसं असं धागे दिसतात. खरं तर मी हे ब्लाऊज शिवायच्या आधी केलं असतं तरी पण छान झालं असतं, पण मला असं वाटलं की वर्क केल्यानंतर ब्लाऊज शिवायला थोडा प्रॉब्लेम येईल. तर गळ्याला फक्त ही अशी वाली डिझाईन केली आहे जी नॉर्मल आहे, सिम्पल आहे, सोबर आहे. आणि हे हाताचे स्लीवचे ही अशी वाले पॅच केलेत आणि फ्रंटला गळ्याला एका साईडलाच केलंय, फ्रंट साईडला की जी साईड आपल्याला दिसते साडी घातल्यानंतर त्या साईडला, आणि एका साईडला तर काहीच नाही लावलेलं. प्लस ह्या ब्लाऊजला हे असेवाले लटकन लावलेत जे माझे शक्यतो खूप माझ्या म्हणजे ब्लाऊजांना लटकन नसतातच, मी कपड्याचेच बनवते. पण हा थोडा भारी ब्लाऊज एवढा छान केलाय म्हणून मग लटकन पण थोडेसे वेगळे लावले ह्याला. तर हे झालं. तर हा होता माझा आरी वर्कचा ब्लाऊज. तर तरी पण जर तुम्हाला आता बघा मी कारण शक्यतो मी पहिल्यांदाच हा आरी वर्कचा ब्लाऊज केलाय त्याच्यामुळं, आणि बऱ्याचशा कमेंट होत्या की ताई परत एकदा दाखवा तुम्ही आरी वर्क कसं केलं. तर खूप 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 झंझट आहे, म्हणजे माझी मानपाट एक झालेली. खरं तर मला तेवढी सवय नाहीये ते करायची, त्याच्यामुळे कदाचित. आणि मी 5 दिवस तब्बल हा ब्लाऊज करत होते, म्हणजे जॉबवरून आल्याच्या नंतर वेळ भेटेल तसंच ते केलं, त्याच्यामुळे मला 5 दिवस लागले थोडंसं करायला. तर त्याच्यामुळे मी हा आरी वर्कचा ब्लाऊज परत नाही स्टिच करू शकत असं तरी मला वाटतंय. जर भविष्यात कधी एखादी छानशी साडी आली वाटलं तर मग मी त्याचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. पण हा एकच ब्लाऊज आहे बाबा. मला कोणी म्हटलं ना की हे बाबा 2-3 हजार घे आणि मला हा आरी वर्कचा ब्लाऊज करून दे, तरी पण मी नाही करू शकत, कारण त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत लागती. म्हणजे मी इव्हन जेव्हा ते करत होते ना तर मला हे एवढे ओरडायचे ना की अरे काय गरज चालली, त्याच्यापेक्षा 2,000 देऊन तू हे विकत करून घे बाहेरून, असं नाही का. तर तेवढा स्टॅमिना नाही. आणि कदाचित ज्यांना म्हणजे ज्यांचा तो बिझनेसच आरी वर्क करायचा त्यांना त्या गोष्टी फटाफट फास्ट करत असतील ते, पण मला तेवढं नाही जमलं. तर मग ह्याचा तरी मी काय परत ब्लॉग येणार नाहीये की मी आरी वर्क कसं करते वगैरे. बघू भविष्यात आला तर तुम्हाला दिसेलच. तर मग हा ब्लाऊजचा तुम्ही व्यवस्थित बघितलाच की हे मी डिझाईन अगदी सिम्पल आहे, सोबर आहे, काहीच वेगळं नाही केलेलं. आणि म्हणजे इझी आहे करायला, पण खूप इझी आहे. तुम्हाला समजलंच असेल की आधी हे सगळं मी चिटकवून नंतरच मग ते तुनलंय सुई दोऱ्याने नॉर्मल. तर तेवढंच करायचंय, बाकी काही नाही. तर नक्कीच हा आरी वर्कचा ब्लाऊज तुम्हाला आवडला असेल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही नाही, असंच खरं तर कंटेंट पण सुचत नव्हता आणि मी पण बसलेले आज, बोर पण खूप होतंय. म्हणजे ते चालू आहे बांधकामाचं, ते आवाज येतोय ठक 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 ठक, आणि काही घरात पूर्ण राडा पसारा झालाय. कारण त्या स्टोर रूम मधलं सगळं सामान मी हॉलमध्ये घेतलं, त्याच्यामुळे खूप जास्त पसारा झालाय. तर मग बसलेलं आणि पिक्चर लागला टीव्हीला थरथराट बघण्याची मज्जाच वेगळी. तर आम्ही फुल कॉमेडी चालू आहे लक्षाची, तर मग तेच बघत बसलेलो. तर भारी वाटलं आजचा दिवस असंच काहीतरी हा व्हिडिओ करायचं. कारण म्हणजे की नेहमी मी तुमच्यासोबत असं टेक्निकल काहीतरी सांगत असते की हे केलं, हे कलेक्शन, ते कलेक्शन. तर म्हणून म्हटलं की आजचं आपलं रेग्युलर लाईफमधलं जे काही माझं खरं खुरं चाललंय आत्ता लाईफमध्ये, तर ते सगळं शेअर करावं. तर ऑफकोर्स तुम्हाला समजलंच असेल काही गोष्टी, सासरचं पण काही अजून पण तरी पण काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारू शकता, मी त्याचे आन्सर तुम्हाला देईलच. तर ठीक आहे, चला तर मग आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. आजच्या व्हिडिओत स्पेशल असं काही नव्हतं, जे तुमचे कमेंट होते त्यांचे आन्सर द्यायचे होते आणि बस. आणि घरात सध्या काय उद्योग चालले तर ते मी तुम्हाला पुढे दाखवलंच की भिंत कशी होती आणि लुक कसं वाटतंय बाहेरून आतून, आणि मग मी ती रूम कशी तयार करणार आहे ते सगळं तुम्हाला लवकरच दिसेल. चला तर मग बाय बाय.